नमस्कार, पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. रूपदा या कार्यक्रमात मी राहुल फाटे तुमच्या सगळ्यांचं अगदी मनःपूर्वक स्वागत करतो. रूपदा या कार्यक्रमातून आपण नेहमीच सौंदर्याच्या गुजगोष्टी करत असतो आणि गेल्या अनेक वर्षांपासून आपण सौंदर्यातल्या वेगवेगळ्या विषयांवरती निरंतर वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बोलतो आहोत. आजचा विषय असाच थोडासा वेगळा घेतलेला आहे, तो म्हणजे उन्हाळ्यातील तारुण्यपीठिका आणि त्यांची काळजी. बघा, गंमत कशी असते की तारुण्यपीठिका म्हटल्या, पिंपल्स म्हटले की प्रत्येकच तरुण मुलगा मुलगी या एका विशिष्ट समस्येनं बेजार असतात. वयात आलं की ऑइल ग्लँड, सेबेशियस ग्लँड स्वतःच ॲक्टिवेट होतात आणि मग जास्त प्रमाणात सीबम तयार व्हायला लागतं. मृतपेशी पण झपाट्यानं गळून पडत असतात, पण या मृतपेशी या तेलकट आवरणामध्ये मिसळतात. मग मृतपेशींचं आणि तेलाचं असं जे मिश्रण तयार होतं हे सगळं जाऊन बसतं त्या आपल्या ओपन पोर्समध्ये, आणि मग हे मिश्रण जेव्हा ओपन पोर्समध्ये साठतं त्याला आपण व्हाईटहेड असं म्हणत असतो. अशा सगळ्या बघा, एक गमतीशीर अशी पूर्ण सायकल घडते की तरुण वयात पदार्पण करायला लागलं की सेबेशियस ग्लँड्स, तेल तयार करणाऱ्या ज्या ग्रंथी आहेत त्यांचा आकार वाढतो. तो आकार वाढायला लागला की जी नळी या ग्लँडमधनं तेल आपल्या त्वचेवर सिक्रीट करते तिचाही आकार वाढतो. तिचा आकार वाढला की एक असं ओपन पोर आपल्याला त्वचेवरती दिसायला लागतं, म्हणजे ओपन पोर्स यायला लागतात. मग काय होतं, तर हे सगळे जे बदल त्वचेमध्ये घडत असतात हे अँड्रोजन्समुळे खऱ्या अर्थानं घडतात, म्हणजे हॉर्मोन्समुळे. आणि मग अँड्रोजन्समुळे काय होतं, तर ही तैलग्रंथी उत्तेजित होते, तिचा आकार वाढतो, ओपन पोर्स तयार होतात, त्याचबरोबर ती जास्त प्रमाणात सीबम म्हणजे तेल तयार करायला लागते. आणि मग त्वचेवरती तेल जास्त यायला लागलं की तेलकट व्हायला लागते. त्याच वेळेला हे अँड्रोजन्स त्वचेवरच्या मृतपेशी काढून तिथे नवीन पेशी रिप्लेस करण्याचं पण सौंदर्यवर्धनाचं काम करत असतात, आणि म्हणून यंग एजमध्ये मुलं जास्त तेजस्वी दिसतात. तर या मृतपेशी काढून टाकण्याचं काम आतूनच आपले अँड्रोजन्स करत असतात. आणि असं सगळं घडत असताना आता गंमत काय घडते बघा, की मृतपेशी ज्या निघून जातात त्या ॲक्च्युली गळून पडायला पाहिजेत, पण त्वचेचा तेलकटपणा वाढल्यामुळे त्वचेच्या सीबममध्ये या मृतपेशी मिसळतात. मृतपेशींचं आणि सीबमचं जे मिश्रण तयार होतं ते असं फेटलेलं केकवरचं कसं बॅटर असतं की नाही, की जे आपण लावून त्याने आयसिंग करतो, त्या आयसिंग बॅटरप्रमाणे आता मृतपेशी आणि तेल यांचं मिश्रण घट्ट तयार होतं आणि हे सगळं जाऊन बसतं त्या ओपन पोर्समध्ये. मग ओपन पोर्स असे बुजले की ते आणखीन आणखीन मिश्रण तिथे साठत जातं आणि मग याला आपण व्हाईटहेड असं म्हणतो. या व्हाईटहेडचा बाह्य भाग जो उन्हाला वातावरणाला एक्सपोज असतो तो हळूहळू ऑक्सिडाईज होतो आणि मग तो काळा पडतो, जशी चांदी काळी पडते तसा, आणि मग याला आपण ब्लॅकहेड म्हणायला लागतो. तर गंमत अशी होते की जसजसे हे ओपन पोर्स ब्लॉक व्हायला लागतात तसतसा आतमध्ये ऑक्सिजन जाण्याचा जो प्रवाह आहे तो कमी होतो आणि मग तिथे एका बॅक्टेरियाचं इन्फेक्शन होतं. या प्रोपियोनी बॅक्टेरियम ॲक्नेज नावाच्या बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनमुळे मग आपल्याला ॲक्ने आणि पिंपल्स यायला लागतात. ही सगळी झाली अशी स्वाभाविक हिस्ट्री की ज्याच्यातनं ॲक्ने पिंपल्स तयार होतात. मेन कल्प्रिट कोण, तर हॉर्मोन. जोपर्यंत हॉर्मोनल परिणाम होऊन त्वचा तेलकट होत नाही, मृतपेशी जास्त तयार होत नाहीत, तोपर्यंत काही ॲक्ने पिंपल्स येत नाहीत. पण आता हे ॲक्ने पिंपल्स येण्याचं जे प्रमाण असतं हे खऱ्या अर्थानं उन्हाळ्यात वाढतं. म्हणजे बघा, कुठल्याही मुलीला तिचे पिरियड्स जवळ आले की त्या दिवसांच्या आसपास कुठेतरी पिंपल्स वाढतात. मुलांमध्ये महिनाभर ते बिचारे सुरूच असतात, आणि त्यातही जेव्हा उन्हाळा येतो तेव्हा आता ही पिंपल्सची समस्या विशेष करून डोकं वर काढते. आता मी बघते ना, कितीतरी मुलांच्या आई वडील त्यांना घेऊन येत आहेत ते येणाऱ्या असंख्य पिंपल्समुळे. उष्णता वाढते, उष्णता वाढल्याबरोबर तेलकटपणा वाढतो, मृतपेशीचा टर्नओव्हरही वाढतो, आणि या सगळ्यांची परिणती अशी असते की पिंपल्स वाढायला लागतात. आणि म्हणून उन्हाळ्यातली एक सगळ्यात महत्त्वाची समस्या टॅनिंग बरोबर जर दुसरी काही असेल तर ती म्हणजे ॲक्ने पिंपल्स. आपण टॅनिंगविषयी पण बोलणार आहोतच नक्कीच, पण आज मला तुम्हाला सांगायचं आहे ते उन्हाळ्यात वाढणाऱ्या तारुण्यपीठिकांविषयी,
की आता तारुण्य पिटिका हॉर्मोनली येत आहेत, वाढत आहेत, इन्फेक्शन होत आहे, या सगळ्यांपलीकडे उन्हाळ्यामुळे जो वाढणारा इफेक्ट येतो, तर हा उन्हाळ्याचा इफेक्ट कसा कमी करायचा हे आपल्याला सगळ्यात आधी जाणून घ्यायचं आहे. आणि हे जर जाणून घ्यायचं असेल तर पुन्हा पॅरामीटर्स तेच आहेत की उन्हाळा वाढलाय, उष्णता वाढली आहे, दाह वाढलाय, घाम येतोय, आणि घामाबरोबरच तुमच्या सेबेशियस ग्लँड्स उत्तेजित झाल्यात, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात ऑइल, जास्त प्रमाणात सीबम तयार व्हायला लागलेलं आहे. आणि हे सीबम जे जास्त प्रमाणात तयार होत आहे ना, याच्यामुळे आता खरा मेजर प्रॉब्लेम येतोय. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की त्वचेवरच्या तेलकटपणाचं प्रमाण जर आपल्याला नियंत्रणात ठेवता आलं तर या ॲक्ने पिंपल्सलाही आपल्याला नियंत्रणात ठेवता येईल. आता दोन गोष्टी इथं महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे त्वचेची उष्णता जी वाढते ती कमी करायला घाम येतो, आणि घाम येण्यासाठी जेव्हा स्वेट ग्लँड्स ॲक्टिवेट होतात त्याच्याबरोबर सेबेशियस ग्लँड्स पण ॲक्टिवेट होतात, आणि म्हणून तेल पण जास्त येतं. त्वचा तेलकट झाली की मृत पेशींच्या मिश्रणामुळे ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स, ॲक्ने, पिंपल्स हा सगळा प्रॉब्लेम वाढायला लागतो. म्हणजे काय करायचं आहे आता? तर आता दोन गोष्टींवरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. एक म्हणजे त्वचेचा तेलकटपणा वाढायला नको आणि त्वचेवरच्या मृतपेशी वाढायला नकोत. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्वचेची उष्णता जी भडकते, ज्यामुळे स्वेट ग्लँड्स ॲक्टिवेट होत आहेत, ही प्रोसेस कुठेतरी जर आपल्याला मंद करता आली आणि कामडाऊन करता आली आपली त्वचा, तर त्याचे आपल्याला अत्यंत सुंदर परिणाम साधता येणार आहेत, जबरदस्त रिझल्ट्स येणार आहेत. ॲक्ने पिंपल्स तर कमी येतीलच, वाढणार नाहीत, आणि त्याचबरोबर त्वचा तेजस्वी आणि सुंदर दिसू शकेल. आणि म्हणून या सगळ्यांवर जर विचार करायचा तर आपल्याला असं स्टेप बाय स्टेप जावं लागेल. सगळ्यात पहिली स्टेप काय? तर तेल त्वचेवरचं जे आहे ते नियंत्रणात ठेवणं. म्हणजे आता साबण वापरून दिवसातनं 5-10 चेहरा धुतला तर शी विचारच किती घाणेरड आहे. साबण वापरलं की तुमच्या चेहऱ्यावरचं सीबम पूर्ण निघून ते रुक्ष होऊन जाईल, तेलही जाईल, मॉइश्चरही जाईल, आणि मग तुम्ही तेजस्वी दिसणार नाहीच. साबण वापरणं हा पर्यायच असू शकत नाही, किंवा दिवसातनं 10 वेळेला पाणी स्प्लॅश करून चेहरा धुणं हा पण पर्याय असू शकत नाही. पर्याय असू शकतो तो एक मात्र, तो म्हणजे रूपदा ऑइल कंट्रोल पी. खरंच सांगतो, काही पर्यायच नाही आहे दुसरा. जर तुम्हाला त्वचेवरचा तेलकटपणा नियंत्रणात ठेवायचा असेल तर हे तेल जे निघतं आहे ते वरच्यावर शोषून घ्यायला पाहिजे. आणि हे तेल शोषता शोषताच जर त्वचेवर साठणाऱ्या मृतपेशी ज्या आहेत त्या आपल्याला अलगद विलग करून काढून टाकता आल्या तर तुम्हाला नाही वाटत ही समस्या सुटून जाईल? हा पिंपल्स, ॲक्ने, ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स, क्रस्ट, दाणे, हा सगळा जो प्रकार उन्हाळ्यात वाढतो याला जर नियंत्रणात ठेवायचं असेल तर प्रत्येक तरुण मुलामुलीनं, त्यांच्या आईनं, वडिलांनं, घरातल्या प्रत्येकच व्यक्तीनं काय वापरायचं असेल तर ते म्हणजे रूपदा ऑइल कंट्रोल पील. आणि या रूपदा ऑइल कंट्रोल पीलमध्ये नैसर्गिकरित्याच तुम्हाला जर कळत असेल की काय करायला पाहिजे तर त्वचेवरचे टॉक्झिन्स कमी करायला पाहिजे आणि तिला काम डाऊन करायला पाहिजे, तिला शांत फिलिंग यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या त्वचेला सूर्यकिरणांच्या दाहकतेपासून एक संरक्षण पण मिळायला पाहिजे. तर त्वचेचा दाह कमी करणं, तिथे सूर्यकिरणांपासून प्रोटेक्शन देणं आणि त्याचबरोबर त्वचेवरची टॉक्झिन्स काढून टाकणं, या तिन्ही गोष्टी एकत्र कुणी करत असेल तर ते म्हणजे डर्मो डिटॉक्स पॅक. परत गणित तिथंच येऊन थांबलं की जर उन्हाळ्यात पिंपल्स नको असतील, ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स नको असतील, चेहरा तेजस्वी दिसावा असं वाटत असेल तर तुमच्यासाठी एकमात्र पर्याय आहे तो म्हणजे रूपदा आणि डर्मो डिटॉक्स पॅक वापरण्याचा. हे संयोग जर तुम्ही याचा वापरलात ना तर तुमची त्वचा भन्नाट दिसणार आहे. कशी आणि ते कसं वापरायचं या सगळ्यांविषयी सांगतोय, पण झाली आहे वेळ एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, बघत राहा रूपदा, कारण मी राहुल फाटे तुमच्याशी सौंदर्याच्या गुजगोष्टी करतोय. नमस्कार, पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. रूपदा या कार्यक्रमात मी राहुल फाटे तुमच्याशी सौंदर्याच्या गुजगोष्टी करतोय. आणि अगदी मर्मबंधातली गोष्ट तुम्हाला सांगतोय, ती म्हणजे उन्हाळ्यात ज्या तारुण्य पिटिका, ॲक्ने, पिंपल्स, क्रस्ट हे सगळं चेहऱ्यावर वाढून चेहरा विद्रूप दिसायला लागतो, त्या कशा नियंत्रणात ठेवायचे याविषयी.
आता इथे आपल्याला संयोग करायचा आहे, मिक्सचर करायचं आहे ते दोन महत्त्वपूर्ण गोष्टींचं, एक म्हणजे रूपदा ऑइल कंट्रोल पील आणि दुसरं म्हणजे डर्मो डिटॉक्स पॅक, या दोन गोष्टींचं. रूपदा घ्या अर्धा चमचा आणि डर्मो डिटॉक्स पॅक घ्या अर्धा चमचा. यात एक चमचाभर पाणी टाका आणि मस्त मिसळून घ्या हातावरच बोटांनी. मिसळलं की हे मिश्रण व्यवस्थित संपूर्ण चेहऱ्यावरती लावा आणि बोटांनी हलका 2 मिनिटं हलका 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 असा घासून मसाज करायचा. खूप जोरात पण नाही घासायचं, पण हळूवार असं गोल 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 घासून संपूर्ण चेहऱ्याभर रूपदा डिटॉक्स प्रॉपर लागलं पाहिजे. एकदा हे रूपदा डिटॉक्स लावलं की मग त्याला असं प्रॉपर सेट करून पॅकसारखं लावून ठेवून द्या. किती वेळ? 10 मिनिटं. 10 मिनिटांमध्ये डर्मो डिटॉक्स पॅक आणि रूपदा हे आपली आपली कामं करायला लागते. म्हणजे रूपदा काय करेल, तर तेल शोषून घेईल पण ते पूर्ण नलिफाय करणार नाही, बॅलन्स ठेवेल त्याचा, आणि त्याचबरोबर मृतपेशी हळूहळू कमी करायला मदत करेल. म्हणजे ऑइल बॅलन्सिंग होईल, मृतपेशी कमी होतील. त्याच वेळेला डर्मो डिटॉक्स पॅक तुमच्या त्वचेवरचे टॉक्झिन्स कमी करेल, तुमच्या त्वचेला मस्त काम डाऊन करेल, असं भन्नाट फिलिंग येईल त्याचं. आणि त्याचबरोबर याच्यात असलेले जे बॅरियर सन प्रोटेक्टिव्ह आहेत, त्यामुळे सनस्क्रीनिंगचं पण काम हा डर्मो डिटॉक्स पॅक करेल. एक असं पातळसं आवरण त्याचं चेहऱ्यावर येईल, ज्याच्यामुळे तुम्हाला सूर्यकिरणांपासून प्रोटेक्शन पण मिळेल. केवढी भन्नाट कल्पना आहे ना. तर रूपदा आणि डर्मो डिटॉक्स पॅक असे दोन्ही एकत्रित 5 गोष्टी तुमच्या त्वचेला देतील. तेलाचं बॅलन्सिंग होईल, मृतपेशी कमी होतील, टॉक्झिन्स कमी होतील, स्किन मस्त काम डाऊन होईल आणि त्याचबरोबर तुमच्या त्वचेला सूर्यकिरणांपासून प्रोटेक्शन पण मिळेल. असा सर्वतोपरी सुंदर करणारा पॅक तुम्हाला रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवसातनं 2 वेळा वापरायचा आहे. 10 मिनिटं स्वतःच्या चेहऱ्यासाठी द्यायलाच पाहिजे सकाळ संध्याकाळ. आणि हे जेव्हा तुम्ही करायला लागाल तेव्हा तुमची त्वचा तुमच्याशी संवाद साधेल, बोलेल, इतकी ती सुंदर होत जाईल. हे रूपदा डर्मो डिटॉक्सचं मिश्रण चेहऱ्यावर लावायचं आणि मोजून घ्यायचं आहे बरं का, अर्धा चमचा रूपदा, अर्धा चमचा डर्मो डिटॉक्स पॅक आणि 1 चमचा पाणी. आता तुम्हाला असं वाटेल की बापरे एवढं मोठं का, तर नाही, हे मोजलेलं मिश्रण आहे आणि एवढं तर पूर्ण तुम्हाला चेहऱ्यावरती लावणं भागच आहे. हे जेव्हा तुम्ही लावाल तेव्हा पूर्ण स्किन तुमची हळूहळू पालटायला लागेल आणि खऱ्या अर्थानं सुंदर दिसायला लागेल. राहुल फाटेज रिसर्च प्रॉडक्ट हे मूलतत्वानं तुमच्या सौंदर्यवर्धनासाठीच काम करत असतात आणि तुमची त्वचा, तुमचे केस किती सुंदर करता येतील याचीच काळजी ही सौंदर्य प्रसाधनं घेत असतात. रूपदा डिटॉक्स पॅक लावला की तुमची स्किन किती सुंदर होते याचा अनुभव तुम्हाला स्वतःला एकदा घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मला सांगायची की रूपदा डिटॉक्सचा पॅक जर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ लावणार असाल तर तुम्हाला फारसा पिंपल्सचा प्रॉब्लेमच सतावणार नाही, कारण ते खूप वाढूच देण्यासारखी सिच्युएशन तयार होऊ दिली जाणार नाही. आणि आपोआपच उन्हाळ्यामुळे जे तुमचे पिंपल्स वाढत आहेत, जे स्किन खराब होत आहे, हे आपोआपच थांबायला लागेल. आणि मग हे पॅक धुतला आता की मग आता काय करायचं? तर ज्यांना खूप सारे तारुण्य पिटिका आहेत, एक्ने आहेत, पिंपल्स आहेत, ऑइलीनेसमुळे ज्यांच्या चेहऱ्यावरती पिटिका म्हणजे एक्ने पिंपल्स उठत आहेत सातत्यानं, त्यांना माझा एक अत्यंत मोलाचा सल्ला आहे की त्यांनी सनस्क्रीन वापरणं टाळायला पाहिजे. तुमच्या असं लक्षात आलं असेल की जे लोक सातत्यानं सनस्क्रीन वापरतात त्या यंगस्टर्सना एक्ने पिंपल्स सातत्यानं भेडसावत असतात. मग तुम्ही म्हणाल, मग आता आम्ही काय करायचं? आहेत ना खूप सुंदर पर्याय आपल्याकडे आहे, आणि त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा पर्याय म्हणजे सॅफ्रोलाइट जेल. की रूपदा डिटॉक्सनंतर तुमची स्किन हायड्रेट पण करेल, सॉफ्ट पण करेल आणि त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरचा टॅन कमी करायला पण मदत करेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात असलेले सॅफ्रॉनचे जे नैसर्गिक गुणधर्म आहेत त्यानं पण तुमचे ऍक्ने वाढू न देण्याला मदत होईल. म्हणजे काय करायचं? तर सकाळ संध्याकाळ रूपदा डिटॉक्सचा पॅक लावायचा आणि त्याच्यानंतर सॅफ्रोलाइट जेल लावायचे. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण आज महाराष्ट्रातल्या घराघरातून प्रत्येक ठिकाणी रूपदा डिटॉक्स वापरल्या जातच. तुम्ही वापरत नसाल तर आता वापरायला लागायचं आहे बरं का, कारण इतके सुंदर रिझल्ट्स येतात की तुमचं मन आणि रूप दोन्ही उत्तेजित झालेलं असतं. आणखीन खूप काही सांगायचं आहे मला या रूपदा आणि डिटॉक्सबद्दल, उन्हाळ्याच्या काळजीबद्दल, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
कुठेही जाऊ नका, बघत राहा रूपदा, कारण मी राहुल फाटे तुमच्याशी सौंदर्याच्या गुजगोष्टी करतो. नमस्कार, पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. मी राहुल फाटे तुमच्याशी संवाद साधतोय रूपदा या कार्यक्रमातून सौंदर्याची गुणवृद्धी करण्यासाठी. आणि मी तुम्हाला सांगत होतो की तारुण्य पीठिका जर झपाट्यानं वाढत असतील तर काय करायला पाहिजे, तर रूपदा डिटॉक्स आणि सॅफ्रोलाइट जेल, कारण सॅफ्रोलाइट जेलनं तुमच्या पिंपल्सचे जे डाग आहेत ना, व्रण आहेत तुमच्या चेहऱ्यावरची, ते डाग आणि एक असा अनइव्हन टोन झालाय भागा तयार, तो सगळा नियंत्रणात ठेवण्याचं काम हे सॅफ्रोलाइट जेल करणार आहे. म्हणजे रूपदा आणि डिटॉक्स पॅक हे सकाळ संध्याकाळ लावायचं, चेहरा धुवून टाकायचा आणि धुतल्यानंतर मस्त टर्किश टॉवेलने हलका घासून पुसायचा. अशी युनिक स्किन तयार होते. आणि मग त्याच्यावर लावून घ्यायचं ते सॅफ्रोलाइट जेल. या सॅफ्रोलाइट जेलमध्ये असणारी जी सगळी तत्वं आहेत ही पूर्ण कॉस्मेटिक तत्वं आहेत, मात्र ती फार सुंदर काम करतात आपल्या त्वचेवर. ते म्हणजे तुमच्या पिंपलचे डाग, काळे स्पॉट्स, टॅन, पॅचिनेस हे सगळं कमी करायला सॅफ्रोलाइट जेल मदत करतं. आणि मग जेलच काय, एखादं क्रीम का नाही, तर क्रीम वापरलं की तुमच्या त्वचेचा तेलकटपणा पुन्हा वाढत जाईल अहो, आणि पिंपल्स येतील. म्हणजे उन्हाळ्यात शक्यतोवर जर चेहरा तेलकट असेल, तुम्हाला ॲक्ने पिंपल्स येत असतील, तर कुठलंही क्रीम, कुठलंही क्रीमी प्रॉडक्ट, कुठलंही सनस्क्रीन हे वापरणं तुम्ही टाळायलाच पाहिजे. आणि असं असताना मग तुमच्या मनात एक प्रश्न येईल की सनस्क्रीन वापरले नाहीत तर आम्ही काळवंडणार नाही का? अहो, सनस्क्रीन माझ्याकडे पण आहेत, पण हे सगळ्या मोठ्यांनी वापरायचं आहे. यंगस्टर्सनी सनस्क्रीन का अवॉइड करायचे, तर त्यामुळे तेलकटपणा त्वचेचा वाढतो आणि पिंपल्सही वाढायला लागतात. पण मग काय करायचं, तर पुन्हा मी सांगतो तशी रेजिम फॉलो करायची. अर्धा चमचा रूपदा, अर्धा चमचा डर्मोडिटॉक्स पॅक आणि एक चमचा पाणी मिसळायचं, मस्त चेहऱ्याला लावायचं, 2 मिनिटं घासायचं, 10 मिनिटं पॅक ठेवायचा, हा पॅक परत ओला करायचा, हळुवार घासायचा आणि चेहरा धुवून टाकायचा पाण्यानं. 10 मिनिटांनंतर हा रूपदा डिटॉक्सचा पॅक लावून ठेवायचा 10 मिनिटं, आणि असं सकाळ संध्याकाळ करायचं. व एवढी 10 मिनिटं तर स्वतःच्या सौंदर्यासाठी द्यायलाच पाहिजेत की नाहीत, मग तो काही फारसा वेळ होत नाही. आणि मग रूपदा डिटॉक्सचा पॅक धुवून झाला की मग लावायचं ते सॅफ्रोलाइट जेल. ही झाली तुमची जनरल निगा, याने टॅन कमी होईल, पॅचिनेस कमी होईल, ॲक्ने पिंपल्स फारसे वाढणार नाहीत, ऑइलीनेस नियंत्रणात राहील, वगैरे वगैरे सगळी काळजी होईल. आता तुमच्या मनातला एक महत्त्वाचा प्रश्न, त्याचं मी उत्तर देतोय, ते म्हणजे सनस्क्रीन्स वापरायची नाहीत तर काय वापरायचं? तर तुम्ही सगळ्यांनी इनोव्हाइट सनब्लॉक वापरायचा, फारसा तेलकट नाही, फाउंडेशन लावल्यासारखा सुंदर परिणाम येतो, तुम्ही उजळ दिसायला लागता आपोआपच आणि त्यामुळे पिंपल्सही वाढत नाहीत. म्हणून तारुण्य पीठिका असतील, पिंपल्स असतील, जर तुम्ही तेलकट मेंचट दिसत असाल, टॅन वाढत असेल, या सगळ्या गोष्टींना नियंत्रणात ठेवायचं असेल तर रूपदा डिटॉक्स, तो पॅक धुतला की सॅफ्रोलाइट जेल, आणि सॅफ्रोलाइट जेलच्या वरच थोडंसं इनोव्हाइट सनब्लॉक, हा लावला की तुम्ही तेजस्वी आणि सुंदर दिसताच, पण त्याच्याचबरोबर अप्रतिम संरक्षणही तुमच्या त्वचेला मिळतं. अशी जर का काळजी तुम्ही घ्यायला सुरुवात केली ना, तर तुमचे पिंपल्स वाढणार नाहीतच. पण तरी जर तुमच्या चेहऱ्यावर खूप पिंपल्स असतील, त्याचे डाग असतील, तर सातत्यानं आपले नंबर्स, आपल्या सेंटरचे नंबर इथे डिस्प्ले होतातच आहेत. तुम्हाला फक्त एक कॉल करायचा आहे आणि आमचेच रिप्रेझेंटेटिव्स तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर मार्गदर्शन करतील. तुम्हाला जर खूप ॲक्ने पिंपल्स आलेले असतील, खूप ओपन पोर्स असतील, क्रस्ट येत असेल, खूप तेलकट स्किन होत असेल, तुम्ही काळवंडायला लागले असाल, या सगळ्यांसाठी तुम्हाला औषधं वापरायची नसतील आणि फक्त सौंदर्य प्रसाधनातून, कॉस्मेटिक केअरमधून तुम्हाला सुंदर व्हायचं असेल, तर एक फोन करायलाच पाहिजे. एक फोन केलात की आमचे रिप्रेझेंटेटिव्स तुम्हाला सगळी माहिती देतील, आमची सेंटर्स कुठे आहेत, तिथे जाऊन तुम्ही काय काय करू शकता याविषयीही माहिती मिळेल. आणि आज मी सांगितलेली सगळी प्रॉडक्ट्स, रूपदा डर्मोडिटॉक्स पॅक, सॅफ्रोलाइट जेल आणि इनोव्हाइट सनब्लॉक, हे जर तुम्हाला हवं असेल तर ऑनलाईन बहुतेक ठिकाणी ही उपलब्ध आहेत. आपली स्वतःची वेबसाईट www.rahulfate.com यासाठी उपलब्ध आहे. आणि मला तुम्हाला आवर्जून सांगायचं ते म्हणजे प्रत्येक कॉस्मेटिक शॉपमध्ये ही प्रॉडक्ट्स उपलब्ध आहेत, त्याही पलीकडे, अगदी तुमच्या घराशेजारी जवळपास असेल त्या प्रत्येक ब्युटी पार्लरमध्येही
ही प्रॉडक्ट्स उपलब्ध आहेत. एकदा ट्राय करा आणि मला खात्री आहे तुमचं मन संतोषानं भरलेलं असेल आणि तुमचा चेहरा लावण्यानं भरलेला असेल. आज पुन्हा वेळ झाली आहे इथेच थांबायची, पण रूपदा आणि या सौंदर्याच्या गुज गोष्टी ही निरंतर प्रोसेस आहे. पुढल्या रविवारी मी राहुल फाटे पुन्हा तुमची वाट बघत असेल. याच वेळी रूपदा या कार्यक्रमामध्ये तुमच्याशी सौंदर्याच्या गुज गोष्टी करण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.